नमस्कार, मी मधुकर बोडके, CEO NSP ठाणे. सहकार मंचावर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण ह्या ठिकाणी आज विषय घेतला आहे, साखळी तोडा कोरोनाची, साखळी जोडा सहकाराची. साखळी तोडा कोरोनाची, साखळी जोडा सहकाराची. साखळी जोडा सहकाराची म्हणजे सहकार्याची. जगामध्ये एक 3-3.5 महिन्यापासून कोरोना नावाच्या साथीच्या आजारानं थैमान घातलं आहे आणि तो आजार आपल्या भारत देशात, महाराष्ट्रामध्ये काही प्रमाणामध्ये आहे. जागतिक आरोग्य संघटना WHO जी आहे, त्या संघटनेने संपूर्ण देशांना काही सूचना, काही गाईडलाईन दिलेल्या आहेत आणि त्या गाईडलाईन आपल्या देशाने आपल्या राज्यांना दिलेल्या आहेत. प्रत्येक राज्यांनी आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांना त्या गाईडलाईन दिलेल्या आहेत आणि त्या गाईडलाईन किंवा त्या सूचना किंवा ते नियम आपण प्रत्येक व्यक्तीने पाळणं खूप गरजेचं आहे. सर्वसाधारण आपण जर पाहिलं तर रेल्वे असेल, बस असेल, यामध्ये कुठल्याही प्रकारचं सामाजिक अंतर ठेवलं जात नाही आणि मग संसर्ग वाढला जातो. असं मत आहे का राज्य शासनाने किंवा लोकल ऑथॉरिटीने ज्या काही आपल्याला सूचना केल्यात, त्या सूचना तंतोतंत पाळणं खूप गरजेचं आहे. शासनाला आपल्या आरोग्याची पण काळजी आहे, तसेच आपल्या उत्पन्नाची पण काळजी आहे. ह्या दोन्हीही काळजी शासन घेत आहे आणि त्यांना प्रतिसाद देणं आपलं काम आहे. आपण का प्रतिसाद देत नाही? आपलं जीवन, आपल्या कुटुंबाचं जीवन, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण का विचार करत नाही? हा विचार करणं आता तरी खूप गरजेचं आहे. आपण एक विचार असा करा, किंवा रात्री 1 वाजता आपल्या रूममध्ये एका कोपऱ्यामध्ये आपण बसा व आपल्या स्वतःला आपण एका फ्रेममध्ये पहा. आणि असं नाही झालं पाहिजे, पण जर तशी गोष्ट ओढावून जर आली तर आपल्या कुटुंबावरती किती मोठं संकट ओढवेल, आपल्या घरावरती किती मोठं संकट ओढवेल, याचा आपण विचार करत नाही आणि शासनाने दिलेल्या सर्व उपाययोजनांचा आपण का अवलंब करत नाही, याचा मोठा प्रश्न पडतो. महाराष्ट्र देश किंवा महाराष्ट्र राज्य हे राजा शिवछत्रपतींचं राज्य आहे आणि ह्या राज्यातील प्रत्येक जनता ही सळसळल्या रक्ताची आहे. मग अनेक वेळेस ह्या राज्यावर संकट आलं, ह्या देशावर संकट आलं, प्रत्येक नागरिकानं स्वतः उभं राहून, स्वतः जातीनं सहभाग घेऊन दूर केलं. मग ह्या वेळेस आपण का एकत्रित येत नाही? आपण का अशा पद्धतीचं अवलंब करत नाही का जेणेकरून ही महामारी अगदी योग्य वेळेमध्ये? माझी सर्व समाजाला, सर्व बांधवांना, सर्व नागरिकांना विनंती आहे, आपण शासनाने दिलेल्या ज्या सूचना आहेत त्यांचं तंतोतंत पालन करूया. डॉक्टर्स आहेत, नर्स आहेत, इतर कर्मचारी वर्ग आहे, ते सातत्याने आपल्यासाठी अहोरात्र झगडत आहेत आणि आपण साथ देत नाहीत. योग्य वाटत नाही ह्या गोष्टी. त्यामुळे आपण असं ग्राह्य, आपण स्वतःच करोना योद्धा आहोत. मी करोना योद्धा आहे, तुम्ही करोना योद्धा आहे, हे करोना युद्ध आहे, सगळे करोना युद्ध आहेत असं ग्राह्य धरून ह्या रोगाला आपण मुळासकट काढून टाकूया. तसं पाहिलं तर महाराष्ट्र राज्य आणि केंद्र शासन हे चांगल्या पद्धतीनं ह्या कोरोना रोगासाठी नियोजन करत आहे
अहो, महाराष्ट्रामध्ये वाघ आहे तर केंद्रामध्ये सिंह आहे. अशी माणसं जर आपल्या राज्यामध्ये देशामध्ये असतील तर त्यांना साथ देणं हे माझं काम आहे, तुमचं पण काम आहे. एक करू, आपण निर्धार करू, ह्या रोगाचा नायनाटच करू. आता हे रक्त सळसळलं पाहिजे. आपण ह्या महाराष्ट्राच्या राजाचे मावळे आहोत आणि हे मावळे असे शांत बसणार नाहीत. ह्या रोगाचा नायनाट केल्याशिवाय निश्चितच आपण ह्या ठिकाणी शांत राहू शकत नाही. माझी बांधवांना विनंती आहे का आपण हे काही जे सामाजिक अंतर आहे त्याचं पालन करूया. हा काही दिवस आपल्याला मास्क लावण्याच्या सूचना शासनाने केलेल्या आहेत, ते आपण फॉलो करूया आणि आपण दक्षता घेऊ का जेणेकरून सार्वजनिक ठिकाणी आपण जाणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.